नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। दुपारच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत। आणि सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी। समीर वानखेडे यांनी मलिकांच्या आरोपांना उत्तर दिलंय। नवाब मलिक यांच्या ट्विटला समीर वानखेडेंनी उत्तर दिलंय आणि जातीच्या दाखल्यावरून केलेल्या आरोपांना हे उत्तर आहे। जातीच्या दाखल्यावरून समीर वानखेडे यांच्यावरती आरोप करण्यात आले होते। वडिलांच्या नावासंदर्भात सुद्धा समीर वानखेडे यांनी स्पष्टीकरण दिलंय। वडील हिंदू असल्याचा त्यांनी निर्वाळा दिलाय। पहिल्या लग्नाबद्दल सुद्धा खुलासा केलाय। 2006 मध्ये पहिलं लग्न झालं होतं। 2016 मध्ये कायदेशीररित्या घटस्फोट झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय आणि हा सगळा प्रतिमा मलिन करण्याचाच प्रयत्न असल्याचं समीर वानखेडे यांचं म्हणणं आहे। वडिलांच्या नावासंदर्भात सुद्धा समीर वानखेडे यांनी स्पष्टीकरण दिलंय। आपले वडील हिंदू असल्याचा निर्वाळा त्यांनी दिलाय। वानखेडे यांनी दिलेल्या स्पष्टीकरणामध्ये काय काय गोष्टी आहेत तर वडील ज्ञानदेव वानखेडे हे रिटायर्ड पोलीस असून स्टेट एक्साइज डिपार्टमेंटमध्ये ते इन्स्पेक्टर होते असं समीर वानखेडेंनी सांगितलंय। माझे वडील हिंदू आहेत आणि माझी आई जहीदा ही मुस्लिम होती असं देखील वानखेडेंनी आपल्या स्पष्टीकरणात लिहिलंय। आपल्या किंवा माझ्या आई वडिलांचा आंतरजातीय विवाह झालेला होता। आणखी पुढे ते म्हणत आहेत, 2006 मध्ये मी डॉक्टर शबाना कुरेशी सोबत लग्न केलं। 2016 मध्ये आमचा घटस्फोट झाला। 2016 मध्ये मी क्रांती रेडकर हिच्याशी लग्न केलं असं देखील स्पष्टीकरण दिलंय समीर वानखेडे यांनी। माझी खासगी कागदपत्र सर्वांसमक्ष आणणं हा गुन्हा आहे आणि माननीय मंत्र्यांमुळे माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होतोय असं देखील समीर वानखेडे म्हणाले। आपल्या वडिलांच्या नावाबद्दल, आपल्या आईच्या नावाबद्दल आणि आपल्या विवाहासंदर्भात त्यांनी सगळी माहिती दिली आहे। नवाब मलिक यांच्या आरोपांना समीर वानखेडे यांनी हे स्पष्टीकरण देत उत्तर दिली आहे। आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत, थेट जाऊयात। अजित, नवाब मलिक हे वारंवार जे काही ट्विट करतायत, समीर वानखेडेंवरती आरोप करतायत, त्या सगळ्या आरोपांना वानखेडेंनी दिलेलं हे उत्तर आहे, काय आणखी माहिती मिळते? बघा, 2 ते 3 घडामोडी आहेत। समीर वानखेडे आता 10 मिनिटांपूर्वीच इथून निघालेले आहेत असं कळतं की ते दिल्लीला जायला निघाले आहेत। तर तत्पूर्वी दिल्लीतले 3 वरिष्ठ एनसीबीचे अधिकारी जे आहेत ते मुंबईमध्ये येत आहेत आणि ते आता साधारणपणे उद्या सकाळी मुंबईच्या ज्या एनसीबी कार्यालयात पोहोचणार आहेत। समीर वानखेडे दिल्लीला जाणं, एनसीबीचे 3 अधिकारी मुंबईला येणं, यामुळे या मोठ्या घडामोडी आहेत। दुसरीकडे अफिडेव्हिट जो विचार होता किंवा नवाब मलिक यांनी जे ट्विट केलं होतं की नेमकं समीर दाऊद वानखेडे एक नेमकं यांची सुरुवात कशी झालेली आहे, तर त्यांनी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट जाहीर करून हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की समीर वानखेडे यांनी स्वतःचं नाव देखील चुकीचं टाकलं होतं किंवा नाव देखील लपवलं होतं। याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर त्याला प्रत्युत्तर देत समीर वानखेडे यांनी एक प्रेस रिलीज जारी केलेली आहे, ज्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की त्यांचं कशा पद्धतीने लग्न झालं, त्यांच्या वडिलांचं कसं लग्न झालं, त्यानंतर त्यांची आई वारली, त्यांचं लग्न एका शर्बाना नावाच्या मुलीशी झालं होतं, त्याचा डायव्होर्स झाला 2016 म्हणजे घटस्फोट झाला आणि त्यानंतर समीर वानखेडे यांनी क्रांती रेडकर यांच्याशी लग्न केलं। हा सगळा जो क्रम आहे त्यांनी क्रम हा स्पष्ट केलेला आहे। त्यांनी एक प्रकारे समीर वानखेडेंनी नवाब मलिक यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे की तुम्ही जी माहिती टाकताय ती माहिती पूर्णतः चुकीची असून यामध्ये स्पष्ट होतंय की त्यांच्या वडिलांचं नाव आहे ज्ञानदेव कचरू वानखेडे होतं, ते स्टेट एक्साइजमध्ये होते, 2016 रिटायर झाले होते, त्यानंतर त्यांचं समीर वानखेडेंचं लग्न एका मुस्लिम मुलीशी झालं 2006 साली, त्यानंतर 2016 त्यांचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर त्यांनी क्रांती रेडकर यांच्याशी लग्न केलेलं आहे। हे स्पष्टीकरण जे आहे किंवा उत्तर जे आहे समीर वानखेडेंनी नवाब मलिक यांना दिलेलं आहे, म्हणजे कुठेतरी नवाब मलिक हे खोटं बोलतायत हे दाखवण्याचा प्रयत्न समीर वानखेडे करतायत, त्याकरता त्यांनी अधिकृतरित्या एक प्रेस रिलीज जाहीर केलेली आहे। आता ते निघाले तिथून मुंबई विमानतळाला जायला, कारण त्यांना दिल्लीला जायचंय। श्वेता जी, हे सगळे उत्तरं आणि स्पष्टीकरण समीर वानखेडे यांनी दिलेले आहे अजित, आणि त्याचसोबत आता त्यांना दिल्लीला सुद्धा बोलावणं आलेलं आहे, त्यामुळे दिल्लीसाठी त्यांना कशासाठी नेमकं बोलावलं गेलंय? दिल्लीला त्यांना बोलवलं याच्याकरताच हा विषय आहे की खरं तर एनसीबीच्या अधिकाऱ्यांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांनी असं स्पष्ट केलं की त्यांची रेग्युलर क्राईम मीटिंग आहे आणि रेग्युलर क्राईम मीटिंग आहे, त्याच्यामुळे ते दिल्लीला चाललेत। क्राईम रिव्ह्यू जी मीटिंग असते त्याकरता दिल्लीला चाललेत। पण दुसरीकडे आपल्याला असं सांगितलं जातं आहे की समीर वानखेडे जे आहेत त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही काम केलेलं आहे त्याचबरोबर त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत
प्रभाकर साहिल यांनी जे गंभीर आरोप केलेले आहेत त्या गंभीर आरोपामुळे समीर वानखेडे यांना दिल्लीला पाचारण केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते दिल्लीला जात आहेत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना ते त्यांचं म्हणणं मांडणार आहेत. वरिष्ठ अधिकारी त्यांना विचारणा करतील की नेमकं हा जो प्रभाकर साहिल जो आहे यांनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये किती तथ्यता आहे, भविष्यात या सगळ्या प्रकरणावरून एनसीबी अडचणीमध्ये येऊ शकेल का, किंवा नेमकं आता या प्रकरणामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून समीर वानखेडे राहतील का, इथपासून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. बरोबर अजित, गेल्या काही दिवसांपासून नवाब मलिक यांनी पत्रकार परिषदा घेत किंवा काही ट्विट करत जे काही आरोप केले असे कोणकोणते जे आरोप होते ज्याच्यावरती समीर वानखेडेंनी आता स्पष्टीकरण दिलंय? नवाब मलिक यांनी जेव्हा जेव्हा आरोप केलेले आहेत त्या सर्व आरोपांना समीर वानखेडे यांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा प्रेस रिलीज काढून उत्तर दिलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर सुरुवातीचा आरोप जो होता की जे पंच होते त्यामध्ये मनीष भानुशाली हा भाजपचा कार्यकर्ता होता, त्यानंतर के पी गोसावी आहे हा फरार आरोपी आहे, ह्यांना जेव्हा उत्तर ही जेव्हा नवाब मलिक यांनी स्पष्टीकरण दिलं होतं त्यावेळी समीर वानखेडे यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट केलं होतं की जे पंच आहेत त्यांचा आमचा काही संबंध नसतो, जे स्पॉटला जे भेटतात त्यांना आम्ही पंच करतो आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होते, त्यामुळे त्यांचा बॅकग्राऊंड जो आहे हा सगळा बॅकग्राऊंड आम्ही तपासून पाहिलेला नाही आहे. त्यामुळे जर नवाब मलिक हे असं बोलत असतील तर ते देखील आम्ही तपासून. त्यानंतर त्यांनी जस्मिन म्हणजे समीर वानखेडे यांची बहीण जी आहे तिच्या बाबतीमध्ये त्यांनी ट्विट करून केलं होतं, पत्रकार परिषद घेतली होती की जस्मिन देखील अनेक तीन प्रकरणामध्ये पंच झालेली आहे आणि त्यामुळे घरचेच लोक पंच तयार करतात आणि खंडणी मागितली जाते असा आरोप केला गेला होता. मालदीव असेल, दुबई असेल या ठिकाणी जाऊन पैसे घेतले गेले होते असा आरोप देखील नवाब मलिक यांनी समीर वानखेडे यांनी त्यांच्या परिवारावर केला होता. त्यावर जस्मिन वानखेडे यांनी पत्रकार परिषद घेऊन नवाब मलिक यांना उत्तर दिलं होतं तर समीर वानखेडे यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की अधिकृतपणे एनसीबीनेच जाहीर केलं होतं की समीर वानखेडे हे जेव्हा मालदीवला गेले होते ते अधिकृत सुट्टी घेऊन आणि एनसीबीच्या आदेशाने गेले होते, तर दुबईला आपण कधीच गेलेलो नाहीये असं समीर वानखेडे यांनी जे त्यांचं उत्तर आहे ते दिलं होतं. तर तिसरा म्हणजे निकटच आज सकाळी जेव्हा समीर नवाब मलिक यांनी जे ट्विट केलं होतं त्या ट्विटला आता प्रेस रिलीज काढून समीर वानखेडे यांनी उत्तर दिलेलं आहे की त्यांच्या वडिलांचं नाव जे आहे ते ज्ञानदेव कचरू वानखेडे आहे, ते महाराष्ट्र राज्याच्या उत्पन्न शुल्क विभागामध्ये विभागात कामाला होते आणि त्यानंतर पुढे जाऊन अजित खूप धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे आजच नवाब मलिक यांनी जे ट्विट केलेलं होतं इथूनच सुरू होतं फर्जीवाडा असं म्हणत त्यांनी ट्विट केलेलं होतं आणि अगदी समीर वानखेडेंच्या नावापासून त्यांच्या जातीच्या दाखल्यापासून त्यांच्या आई वडिलांपासून अनेक प्रश्न आणि आरोप केलेले होते त्यावरती समीर वानखेडेंनी खुलासा केलाय, उत्तर दिलंय. आणि आता पुढची महत्वाची बातमी ती म्हणजे दिवाळीच्या पूर्वसंध्येला जिओ फोनची जी आतुरतेनं वाट पाहत होते त्या ग्राहकांसाठीची मोठी बातमी आहे, कारण जिओनं मेकिंग ऑफ जिओ फोन नेक्स्ट फिल्म हा प्रदर्शित केलाय आणि या शॉर्ट फिल्ममध्ये जिओ फोनचं वैशिष्ट्य आणि तो लॉन्च करण्यामागे असलेलं व्हिजन सांगण्यात आलंय. भारतामध्ये उत्पादित होत असलेल्या या फोननं लॉन्चिंग पूर्वीच जगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलंय. फक्त 5 वर्षांच्या छोट्या कालावधीत जिओ कंपनीचं नाव भारताच्या घराघरात जाऊन पोहोचलंय आणि सर्व स्तरातील 430 मिलियन आनंदी वापरकर्ते जिओच्या ग्राहकाभिमुख आणि दर्जेदार सेवेचा लाभ घेत आहेत. भारतामध्ये दूरसंचार क्षेत्रामध्ये मोठी क्रांती घडवण्यात जिओनं महत्वपूर्ण भूमिका बजावली आहे. The story of India goes back thousands of years and is filled with a number of inventions and innovations. We are proud of this rich heritage and even more excited to create the future. We have the youngest population in the world. Give them affordable digital tools. Give them the skills. Give them the environment. They will surprise us. It is this opportunity to transform India that motivated Reliance to invest in this space, and Jio is the result. I believe in the next 20 years, as a human civilization, we will collectively achieve more than what has been achieved in the last 300 years. We are at the beginning of a new era. With Jio, India rose up from the 155th position to the first position in the world of mobile data usage. What could happen next?
Every Indian will have equal opportunity and equal access with a Jiophone Next, which is made in India, made for India, and made by Indians. Our vision was very clear. We wanted to connect every Indian in the country, and we wanted to do so in an extremely affordable way. No Indian must be left behind. What we needed was a world-class operating system that gave the user a seamless digital experience, but was extremely affordable to make. So we had to think out of the box. Jio's vision for India resonates with Google's. And it was clear we needed to innovate and create an experience tailored to India's new internet users. This was extremely challenging. But when you see the big picture, the impact it will have on the future of India, it motivated us to go beyond, push the limits, and make this possible. Pragati OS, Pragati stands for progress, is powered by Android, is a result of this passionate effort, bringing together the best minds at Jio and Google. I am so proud of this new OS. All of us are. It has some of the coolest new features, especially the Translate Now feature. I can speak in one language, and the phone will translate that into another language. Not just this. With the read aloud function, the phone will read aloud the content from any app open on your screen. To add to this, you can also get access to the vast library of content on all Jio apps. Now that we have a truly delightful operating system experience on board, we needed another key component of the phone to be just right. And you guessed it, the processor. And who better to make processors than Qualcomm? The Qualcomm processor on the Jiophone Next focuses on delivering optimized connectivity and location-based technologies that form the backbone of many applications today. Further optimizations in audio and battery will make this smartphone a real user-friendly multitasking device. Now, with the optimized version of Android, a powerful processor at its center from Qualcomm, the Jiophone Next was ready to be put together right here in India at Tirupati and Sri Perumbatur. This facility includes the latest technologies in the ENS. These technologies will bring us the best quality and the best productivity in the market. And our goal, together with Jio, is to bring this smartphone to everyone. We are the first of the history. We are converting a bigger population into the digital world. The made in India is the game changer for us. It is very much required for India. That is what's happening right now. Make in India and make for India. The Jiophone Next will help our nation become more and more Atmanirbhar. What could happen next? आणि यासोबतच वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत राहा दुपारच्या बातम्या. स्वागत. कोरोना काळामध्ये पहिल्यापासूनच आपण सॅनिटायझर वापरतोय, तर सॅनिटायझर वापरत असताना ते आपल्यासाठी हानिकारक तर नाहीत ना? किंवा लस घेतली आहे, लस डीएनए मध्ये बदल करणार का? किंवा लसीकरण झाल्यानंतर सुद्धा कोरोनाची लागण होऊ शकते का? असे काही प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर मग आता अशी एक जागा जिथे तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, आणि तीही तुमच्या फोनवर. नेटवर्क एडिन आणि फेडरल बँकेच्या कोविड-19 विरुद्ध देशव्यापी लस जागृती मोहिमेचा भाग म्हणून संजीवनी अ शॉर्ट ऑफ लाईफ अंतर्गत संजीवनी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त 7977773753 या क्रमांकावरती तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करायचे आहेत, आणि तुम्हाला त्याची सगळी उत्तरं त्वरित मिळतील, तीही तुमच्या फोनवरती, जी सगळी माहिती क्रॉस चेक केलेली असेल. त्यामुळे कोविड संदर्भात तुमचे असलेले प्रश्न व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला हवी असलेली माहिती मिळवा 7977773753 या क्रमांकावर. आणि यासोबतच वेळ झाली दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबण्याची. मात्र कोणत्याही एका बुलेटिन दरम्यानची बातमी तुम्हाला पुन्हा पाहिजे असल्यास न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करत राहा.